नमस्कार मंडळी, मी प्रमिला पाटील कोल्हापुरी किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत करत आहे. मंडळी, आज मी रेसिपी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे दिवाळीची. काहीतरी फराळ करायलाच पाहिजे. तर आपण एक दिवाळीतला असा एक पदार्थ करणार आहोत की तो म्हणजे खाजा. आता खाजा म्हणजे काय, तर खाजा बऱ्याच साऱ्या प्रकारचे असतात. बेसनचे असतात, मैद्याचे असतात, पण त्यातलाच हा एक मैद्याचा हा खाजाचा प्रकार आहे. त्याला काही भागामध्ये चिरोटे देखील म्हणतात. तर तसा हा मी पदार्थ आज तुम्हाला मिठाईतलाच हा एक प्रकार आहे, तो मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. मला तर मंडळी आता मी तुम्हाला साहित्य दाखवते. तर हे बघा, हे साहित्य मी आता दाखवते तुम्हाला. तर हा मैदा घेतला आहे मी. हा मैदा हे 50 ग्रामचा एक चमचा, असे मी हे 6 चमचे घेतलेत. म्हणजे ह्याला धरून हा 6 चमचे आहे. तर हे साधारण 300 ग्राम मैदा आहे. हे पाव किलो साखर आहे. हे आपल्याला पाकासाठी लागणार आहे. वेलची आहे, वेलचीची 1 चमचाभर पूड घ्यायची आपल्याला. चिमूटभर मीठ टाकणार आपण चवीसाठी. आणि तूप आता आपल्याला याच्यात 50 ते 60 ग्राम आत्ता लागणार आपण मळताना. तर हे आपण गरम करून नाही घेतले, फक्त पातळ करून घेतले. घरगुती तूप आहे. आणि लिंबू 2-3 लिंबाचे थेंब आणि पाणी, तळण्यासाठी तेल. तर आता हा मैदा खालचा आहे, हा चाळला आहे मी. आणि हा आता ही चाळून घेते. ही मैद्याचीच चाळण आहे आमची, छोटीशी बारीक एकदम जाळीची आहे ही. तर आता हे आपण ना चिमूटभरच मीठ टाकणार आहे याच्यामध्ये, कारण असं गोड पदार्थाला मिठाची चव चांगली लागते. तर हे चिमूटभर मीठ मी असं टाकणार आहे पिठामध्येच बघा. आणि हे 50 ग्रामचं माप आहे. तर त्यामध्ये मी हे तूप आहे ना, बघा 50 ग्रामच घेते. तर त्या मैद्यामध्ये मी असं सगळीकडे हे बघा थोडंसं ठेवते आधी, नंतर लागलं तर आपल्याला टाकता येतं. तुपाने बघा, हे तूप आहे ना, याचं मैद्याला ना चांगलं चोळून घ्यायचं. म्हणजे त्या मैद्याचं असं लाडू तयार व्हायला पाहिजे, असं आपल्याला हे तूप घ्यायचं आहे. आता मी अजून आहे ते थोडं सगळं ह्याच्यामध्ये टाकते. मस्त खमंग सुटलं आहे तुपाचा. असं सगळीकडे ना असं चोळून घ्यायचं. हे बघा, ते छान असं तूप लागलं आहे मैद्याला. आहे बघा, असं त्याचा गट्टा तयार होतो, म्हणजे असं लाडू तयार होतो. अशी आपण मूठ मारली ना, घेतली का अशी त्याची तयार होते मूठ बघा. तर इथपर्यंत आपल्याला हे तूप त्याला लावून घ्यायचं. आता मी पीठ मळून घेते. हे 50 mlचं आहे माप. तर बघा, आता मी थोडं याच्यात पाणी टाकणार आहे, कारण आपण एकदम पाणी ओतायचं नाही आहे. ह्याला किती पाणी बसेल ना तेवढंच आपण वापरायचं आहे. मी तुम्हाला दाखवते किती पाणी लागणार आहे. एकदम पण पातळ करायचं नाही आणि एकदम पण घट्ट करायचं नाही, म्हणजे असं अशी बोटं अशी जायला पाहिजेत आपली. हे बघा, मी 100 ml पाणी घेतलेलं, त्यातलं हे एवढं शिल्लक राहिलं आहे. म्हणजे साधारण आपल्याला 80 ml पाणी लागलं. तर आता हा मैद्याचा गोळा आहे ना, मी आता मळून झाकून ठेवते थोडा वेळ, एक 15-20 मिनटं. तोपर्यंत मी साखरेचा पाक करायला ठेवते. आता मी साखरेचा पाक करायला ठेवणार आहे. त्यासाठी गॅस पेटवते आणि ही कढई ठेवली आहे. ही साखर मी पाव किलो घेतली आहे पाकासाठी. आणि हा पाक करायसाठी याच्यामध्ये ना पाणी मी 30 ml घालणार आहे बघा. तर पाणी याला आपल्याला जास्त टाकायचं नाही आहे, कारण याचा आपल्याला एक तारी पाक तयार करायचा आहे. हे बघा, आता ना साखर आता कढई तापली ना, त्यामुळे साखर पटकन वितळते आपली. आणि मी 30 ml पाणी टाकलं होतं. तर आता हे लिंबू कापून घेते मी. ह्याच्यातले आपल्याला 4 थेंब टाकायचे आहेत या पाकामध्ये. तर आता मी तुम्हाला दाखवते पाक तयार झाला आहे की नाही. हे बघा, छान पाक असा तयार झालेला आहे.
एक तारी पाक झालेला आहे बघा. तर मी तुम्हाला दाखवते कशी तार काढायची. असं खेचून खेचून हे थेंब पडतात ना, त्याला एक तारी पाक म्हणतात. अशी एक तारी हे होतं. आता मी लिंबू पिळून घेते, चमच्यावरच घेतले बघा. हां हो. काही लिंबू पिळून घेतलं ना, कशी साखर जमा होत नाही, म्हणजे त्याच्यावर असं जे आपल्याला खाज्यावर कसं पांढरं पांढरं दिसतं तसं होत नाही तयार. म्हणून आपण लिंबूचा रस थोडंसं टाकायचं असतं याच्यात. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकते थोडी, हे बघा. तुमच्याकडे केसर असलं तर तुम्ही केसर टाकू शकता. आता मॅम नव्हतं म्हणून मी वेलची पावडर टाकलेली आहे. आता हा पाक मी उतरून ठेवला आहे खाली. आता थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आपल्याला उतरून. तोपर्यंत मी तेल तापत ठेवले. आता मी खाजा करायला सुरुवात करणार आहे. आता मी साठा तयार करते आपल्याला खाज्याला लावण्यासाठी. तर हे 4 चमचे मी मैदा घेतला आहे. 1 2 3 4. तर आता मी मैद्यामध्ये आहे ना तूप टाकून घेते. 4 5 चमचे मी तूप टाकले. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मैदा कालवून घ्यायचा आहे. असं छान साठा तयार करायचा. छान असं मऊसूत करून घ्यायचं आपल्याला. ते एका साईडला ठेवूया आपण. तर आपल्याला आता 20 मिनटं झालेली आहेत. हे बघा, छान असं मैदा पण मऊसूत झालं आहे बघा. आता मी ह्याला थोडंसं तेल लावून रगडून घेते छान. हां, याचे 2 भाग करणार. याचे 2 गोळे तयार केलेत. तर त्यातला आता मी एक गोळा दाखवते तुम्हाला कसं करायचे ते. पोळपाट वाजतोय माझा. तर याचे मी 5 गोळे तयार करते. सेम गोळे करायचे तयार. 3 4 आणि 5 असं एका गोळ्याचे मी 5 गोळे तयार केलेले आहेत. तुम्ही जास्त लेयर्स हवे असले तर जास्त गोळे देखील करू शकता. पण मी आता तुम्हाला दाखवते बघा कसं पोळी लाटायची ती. मी याची अशी चपाती लाटून घेते. थोडंसं मैदा असं लावून घ्यायचं. आणि आपल्याला चपाती एवढी ना, आपण जसं चपात्या करतो ना तशीच पातळ अशी पोळी तयार करायची. आपण सर्वप्रथम जी खाली टाकणार ना अशा 5 पोळ्या तयार करायच्यात आपल्याला. त्यातली एक तळाला टाकणार ती पोळी मोठी ठेवायची थोडीशी. ही सर्वात मोठी केलेली आहे मी. आणि त्याच्या खालोखालच्या मी सगळ्या लहान लहान 4च्या 4 करून घेते, मग दाखवते तुम्हाला. तर आता या बघा, अशा तऱ्हेने 5 पोळ्या मी तयार केल्या आहेत. आणि तर आता ह्याला ना आपण साठा लावून घेऊया. हा एक आता असा ना साठा आहे ना हा लावून घ्यायचा आपण. संपूर्ण पोळीला 1 चमचा साठा भरपूर होतो. असं जास्त प्रमाणात पण लावायचं नाही. तो थोडं मी मैदा शिवरला आहे. आणि आता ना दुसरी पोळी टाकून घेते. आणि ही दुसरी पोळी टाकताना ना व्यवस्थित अशी टाकायची, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला हवा राहून द्यायची नाही बघा. अशी संपूर्ण दाबून घ्यायची. आणि हे साठा लावायचं कारण म्हणजे कसं साठं ह्याला या खाज्याला ना लेयर सुटायला लागतात. म्हणजे अशा आपण जेव्हा त्याची वडी कापणार ना तेव्हा त्याला असं छान असे लेयर यायला पाहिजे.
तर पुढे तुम्हाला कळेलच म्हणजे कशा लहरी येतात त्याच्या. तर अशा तऱ्हेने दाबून घ्यायचे, याच्यात पूर्ण हवा ठेवून द्यायची नाही आपल्याला. तर आता ह्या दुसऱ्या पोळीला पण आपण त्याच पद्धतीने साठा लावायचा आहे. हे बघा, हा 1 चमचा साठा ना संपूर्ण पोळीला व्यवस्थित असं पसरून घ्यायचा. ही 5वी पोळी देखील टाकली आहे मी. आता या 5व्या पोळीला पण आपल्याला चपातीला म्हणजे असं ह्याला पण साठा लावून घ्यायचा आपल्याला. ते असं पूर्ण दाबून दाबून घ्यायच्या ह्याच्या कडा बिडा, कारण ह्याच्यामध्ये हवा गेली ना मग अशा उघडतात. ते बघा, आता ही पण आता पोळी आहे ना, ह्याला पण असं चिटकवून घ्यायचं पूर्ण असं कडा. आणि आता आपल्याला ना ह्याचा रोल तयार करायचा आहे. एकदम पूर्ण असं घट्ट कडेकडेने असं दाबून दाबून घ्यायचा. जेव्हा आपण असं रोल करू ना, तो एकदम बारीक आणि असं घट्ट करायचं, कारण त्याच्यामध्ये देखील हवा साठून द्यायची नाही आहे आपल्याला. हे बघा, आता इकडून देखील आता हे थोडंसं आपण ना पाण्याचा हात लावायचा, पाण्याने बंद करून घ्यायचं आपल्याला. हे बघा, जिथे जिथे आता हे उघडं असेल ना तिथून पण एकदम पूर्ण बंद करून घ्यायचं. आणि हे आता रोल असा पूर्ण गोल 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 असं छान एक समान करून घ्यायचा. कुठे कुठे, कारण आपण जेव्हा गोल करतो ना राऊंड त्याचा, तेव्हा असं मध्ये जाड होतं आणि साईडला म्हणजे छोटा होतो ना, त्यामुळे आपण एकसारखं करायचा. हे बघा, असं घट्ट असं दाबून घ्यायचा. तर आता मी याच्या वड्या कापून घेणार आहे, म्हणजे आपल्याला आकारात द्यायचं. 1-1 इंचाच्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहेत आणि सुरी छान अशी धारदार घ्यायची त्याला. अशा छान अशा पाकळ्या तयार झाल्या आहेत. किती सुंदर अशा लेयर आलेल्या आहेत. जास्त जाड पण कापायच्या नाहीत, मग त्या अशा भाजल्या जात नाही आतून. बघा, त्याने एवढ्या 1-1 इंचापर्यंत मी याचे कापून घेतलेत. हे बघा, तर आता हा जेव्हा आपण खाजा करतो ना तयार, त्याला आता आपण काय करायचं, थोडंसं असं प्रेस करायचं. प्रेस कसं करायचं आहे, म्हणजे आपल्याला असं हा मधला भाग आहे ना ते सोडून तिथे पोकळ असा हा हात आहे, हा असा हातावर ठेवून ना असं कडेने दाबायचं आपण. थोडंसं असा आतला भाग बाहेर काढायचा. थांबा, अजून एक दाखवते तुम्हाला. तर आता हा खाजा आहे ना मी तेलामध्ये सोडते. तेल आम्ही तापत ठेवलं होतं. एकदम बारीक गॅसवर मी तेलामध्ये सोडलेत. असं याला जरा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत, नाही तर मग ते आतून कच्चे राहतात. आणि एकदम बारीक गॅसवर भाजून ठेवायचे आपल्याला. हे बघा, छान असे तळतोय आपण याला. हे हां, आता हे भाजीपर्यंत ना मी बाकीचे असे सोडून घेते सगळे. हे एका कढईत सगळे बसतील. अजून एक गोळा करायचा आहे, तो मग मी झाल्यावर एकदमच दाखवते तुम्हाला. बघा, छान सोडायचं. आणि कलर बघा किती सुंदर आला आहे. आणि आता आहे ना मी हे बघा, हे डायरेक्ट ना आता हे साखरेचं पाक आहे, हा गार झाला आहे. तर एक गार आणि एक गरम असं लागतं, त्यामुळे मी साखरेचं पाक थंड करून घेतलं आहे. त्यामध्ये गरम गरम असे खाजे सोडायचे. आणि आपल्याला जास्त वेळ हे पाकामध्ये ठेवायचे नाही आहेत, लगेच डिशमध्ये काढून घ्यायचे. असा ह्याच्यावर पाक सोडायचा.
जर आपण पाकात ठेवले ना मग ते नरम होतात. आपल्याला असं खुसखुशीत लागायला पाहिजे ना. ते ना साखरेच्या पाकातले हे जे खाजे आहेत ना हे मी आता या जाळीमध्ये काढून घेते, कारण याची साखर नितळून द्यायची एकदम. बघा आपण याच्यात लिंबू टाकल्यामुळे त्याला अशी वरून साखर नाही धरले, छान असे त्याला साखर फक्त लागलेले वरून. तर आता अशा तऱ्हेनं मी ह्या गोळ्याचे देखील खाजा तयार करून घेते. तर अशा तऱ्हेने मंडळी आता हे खाजे आहेत ना तयार झालेले आहेत. हे बघा छान तळून असे साखरेच्या पाकातने मी काढलेत. जास्त वेळ साखरेच्या पाकात ठेवायचे नाहीत ना तर मग मऊ पडतात. आपण साखरेतनं असे डीप करायचे आणि म्हणजे लगेच बाहेर काढायचे. आणि हे बघा छान असे पाकळ्या पण त्याला असे छान सुटल्यात पदर. हे बघा. तर आता मी ना डिशमध्ये सर्व करते. हे बघा असं छान हे मी फूल तयार केलेलं आहे, मी तयार केलं आहे. त्याला असा आकार दिला असतं तर झालं असतं, पण मी असं दाबलंच फक्त, तरी पण त्याला छान असे लेयर सुटलेत. तर अशा तऱ्हेने मी हे डिशमध्ये लावून घेते. तर मंडळी आता हा पदार्थ आहे ना बऱ्यापैकी आता गावोगावी पण झालेला आहे. पूर्वीच्या काळी कसं मुली माहेरी आले ना का भेटवस्तू काय ते द्यायची असते. तर मंडळी हा पदार्थ आहे ना एक मिठाईतलाच एक प्रकार आहे. हा मूळचा म्हणजे मध्य प्रदेश म्हणजे MP, छत्तीसगड हे UP साईडला हा पदार्थ जास्त प्रमाणात बनवतात. पण आता काय झालं आहे प्रत्येक गावोगावी हा पदार्थ आता तयार व्हायला लागला आहे. कारण मुली गावी जेव्हा मुली आपल्या माहेरी जातात तेव्हा काहीतरी भेटवस्तू द्यायची असते. तर पूर्वी कसं करंजी, चकल्या म्हणजे लाडू, करंजी किंवा काहीतरी कडाकणे वगैरे असे पदार्थ देत होते. तर आता हा पदार्थ आहे ना घरोघरी म्हणजे मुलगी आली माहेरी की चला मुलीची भेट काय द्यायची तर असंच देतात. गावाला आता आम्ही गावी गेलो होतो ना तर गणपतीला मुली ज्या आलेल्या माहेरी त्यांची भेटवस्ती म्हणूनच चला घरची भेट काय द्यायची मुलीची तर खाजा द्यायचं. तर असं प्रत्येक घरोघरी हाच प्रकार होतो. आणि हा एक सणाचा पदार्थ आहे, म्हणजे तुम्ही केव्हाही लहान मुलांना पण खाऊ म्हणून पण देऊ शकता, सणावाराला करू शकता. असे हा गोड खाजा आहे ना हा तुम्ही नक्की करून बघा. तर मंडळी अशा प्रकारे हा खाजा रेसिपी तयार झालेली आहे. तर ह्या खाज्याला ना तुम्ही काय म्हणता तुमच्या गावोगावी तुमच्या काय वेगवेगळं नाव असेल ते तुम्ही कमेंट करून मला कळवा. ह्याचा व्हिडिओ कसं झाला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि असा हा गोड पदार्थ दिवाळीला नक्की करून पहा. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.